आणि आता विदर्भाला अवकाळीचा फटका बसलेला आहे, तर त्यासंदर्भातल्या बातम्या आपण पाहूया. नागपूर जिल्ह्यासह विदर्भात दुसऱ्या दिवशीही गारपीट आणि अवकाळी पाऊस. गारपीटीमुळे भाजीपाला आणि फळबागांचं मोठं नुकसान. विदर्भातील 6 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. वर्धा, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता. वर्ध्यामध्ये 2 दिवसांमध्ये शेकडो एकरवरील रब्बी पिकांना अवकाळी आणि गारपीटीचा तडाखा. गहू, हरभरा, कापूस, भाजीपाल्याचं मोठं नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. वर्ध्यामध्ये गायक कैलास खैर यांच्या कार्यक्रमामध्ये अवकाळी पावसाचा व्यत्यय. रिमझिम पावसामुळे प्रेक्षकांनी डोक्यावर घेतल्या खुर्च्या. यवतमाळच्या वाभुळगाव उमरखेड तालुक्यामध्ये गारपीटीनं हरभरा, तूर आणि गहू या पिकांचं मोठं नुकसान. तालुक्यातील जवळपास 3,000 हेक्टर पिकाला फटका बसल्याचा अंदाज. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार. मुख्यमंत्री शिंदेंचं आश्वासन, तर राज्यातील सरकारचं वाऱ्यावर. सरकारच्या तिजोरीमधील पैसे जातात कुठे? वडेट्टीवारांचा सवाल. भाजपच्या गाव चलो अभियानादरम्यान माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिराना करावा लागला शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना. यवतमाळमध्ये गारपीटीमुळे पिकांचं नुकसान झालेलं असताना शेतकरी संतप्त. शेतकऱ्यांच्या रोषापुढे हंसराज अहिर यांनी जोडले हात. यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यामध्ये पंचनाम्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांवर ममदपूरमधील शेतकरी संतापला. केवळ सर्व्हे करून मदत मिळत नाही, शेतकऱ्यांचा संताप. आणि आता जिल्ह्यांमध्ये काय घडलं तेही आपण पाहूयात न्यूज टॉप 9 मध्ये. हिंगोलीमध्ये रब्बी